आता पळोवया गोंयांतल्या बाकीच्या वाठारांतल्यो कांय खबरो. गोमंतक चितपावन ब्राह्मण संघान समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांत वावुरपी कांय जाणांचो सत्कार केलो. सत्कार सुवाळो कुळण साखळेच्या योगेश्वरीच्या देवळांत जालो. उत्तम आरोग्य, ज्ञान प्राप्ती, सज्जनाशी मैत्री व स्वावलंबन हे सर्व गुण म्हणजे प्रत्यक्ष धनाशिवाय असलेले फार मोठे ऐश्वर्य आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. प्रामुख्याने सांगायचं म्हणजे जर संगीत जर आपण प्राप्त करणार असणार तर ज्यावेळी लय ताल आणि स्वर एकत्र येतात त्याच वेळी ते संगीत बनतं. आणि याद्वारे माझ्याजवळ लय ताल स्वरांचं ज्ञान माझे गुरुवर्य कैलासवासी संगीतरत्न नानासाहेब शिरगावकर, त्याचप्रमाणे पंडित कैलासवासी पंडित वामनराव पिळगावकर यांच्याकडनं मला थोडेसे भजनाचे संगीताचे धडे मिळाले आणि त्याच तत्वावर मी पुढं कीर्तन स्वरूपात किंवा कीर्तन सेवा करण्याकरता प्रवृत्त झालो. सत्कारामुळे होतं जर काय तर आपल्या कलेला चालना मिळते, कलेचं चीज होतं आणि आपल्याला जी काही कला आहे ती वृद्धिंगत व्हावी याकडे धडपड होते. एवढंच व्हावं आणि तुम्हा सर्वेत्र सुखेन सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. धन्यवाद. व्यासपीठावर आणि समोर सुद्धा खूप ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी बसलेली आहे. एवढा मोठा सत्कार वगैरे असतो मला माहिती नाही, कारण मी हा कार्यक्रम पहिल्यांदाच इथे या कार्यक्रमाला हजर आहे. वास्कोचे बारवाल्यांनी पालिका वाठारांतली बारा सुरू करपाच्या निर्णयाचेर मुख्यमंत्री पर्रीकाराचे उपकार मानले. First of all, let me take this opportunity to thank our Honorable Chief Minister Parrikar and our Honorable MLA Carlos Almeida, who was always rallying force behind us and took a lot of trouble to see that this day has happened today. We miss here Datta Prasad Naik, who was at the helm of the affairs and took all the trouble to see that our goals were achieved. वाळपय टॅक्सी पायलट असोसिएशनाची बसका जाली. थोडे म्हणतात की आम्ही 1 वर्ष झाले परमीट रिन्यू घातला बिचोलेट RTO, तर त्याच्या अजून अशी मिटींग जावं ना. कोणी तर एक क्वेश्चन काढलो, थंय कोण एक क्लार्क आहा, त्या क्लार्कान सांगलें खंय परमीट हाची फायल ती CMाक माग केल्ली आसा, CMा कडेन गेल्ली आसा, अजून ती जावं ना आनी ते परत प्रत्येक म्हयन्यान वचून येतात. तांकां तेंच सांगल्या वयता की अजून जावं ना, परमीट रिन्यू जावं ना, जातलें. पूण असो जाता की दुसरो कायदेशीर जर हें बेस पळयत जाल्यार परमीट जर ते रिन्यू जावं ना जाल्यार जर ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट ऑफिसर जावं ट्राफीक जर पेपर चेक करपाक जर लागले जाल्यार ते परमीट जर तेजे कडेन ना जाल्यार ताका ते फायन दिता. इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअप डेचे निमतान कोस्टलाच्या अधिकाऱ्यांनी बोगमोळो बीच क्लीन केलो. इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअप आम्ही दर वर्षाक सप्टेंबरात 3rd सॅटर्डे करतात. हे 1986 अमेरिकांतल्यान स्टार्ट जालें. दिस इज एक्चुअली आम्ही एज्युकेट करताय की ऑलवेज वी फील की बीच क्लीन दवरचे, एवरीथिंग इज ओनली गव्हर्मेंट रिस्पॉन्सिबिलिटी. आम्ही जर वी एज्युकेट पीपल सेइंग दॅट वी शूड कीप आवर बीचेस क्लीन. आम्ही लिटर करू नजो, वी शूड नॉट थ्रो गार्बेज ऑन द बीचेस and blaming every time it is the state's duty is a wrong thing. So if there is, we don't put garbage on the beach, there is no requirement of cleaning. Though the beaches of Goa are always clean because the state has arranged for beach cleaning every day. कोस्ट गार्डान एकदम बरें काम केलें हा. हे सागर किनारा हे आमचे एक गोंयाची शान आसा, सो आमचोय ताका फूल पाठिंबो आसलो. मडगांव रवींद्र भवनात एनवायरमेंटल डे जालो. How the British took money from India. We had to buy goods from their goods and not ours. And ours were taxed and theirs were without tax. So that's how we lost. We had doggery, we had toddy, we used to export. And the palm thing. And Kajipur Limited. And we had in Daman and View that different kind of palm. So Feni was not brought by food. They taught us how to distill from the apple, the cashew. But we knew before that distillation of toddy. We had similar competition in Panjim
and we carried the photography exhibition and art competition which was held in Panjim, which was taken to Margaon. The whole program was in association with Ravindra Bhavan, and we look forward to continuing it, carrying it forward next year too. And we thank all the organizers. Bureau Report, Prudent. पणजेच्या क्लब वास्को दा गामात पयली फिलिप पिंटो राज्य पावड्यावयली टेबल टेनिस सर्त सोमारा सुरू जाली. हे कॉम्पिटिशनात वेगवेगळ्या गटांत मेळून 200 वयर भुरग्यांनी वांटो घेतला. उक्तावणाक टीसीपी मंत्री विजय सरदेसाय आशिल्लो. This is the first all-Goa major ranking table tennis tournament in the name of Dr. Philip Pinto, organized by me, his grandson, in association with Club Vasco da Gama. Well, we're going to be spread over 6 days. We have more than 200 participants who have already registered for the tournament, and the different categories are cadets, sub-juniors, juniors, men's and women's, and in all categories there are boys and girls. इतल्यान खबरांचे रांगात सोंपता. ह्यो खबरो तुमकां प्रुडंट व्हॉट्सॲप, ट्विटर, फेसबुक आनी प्रुडंट वेबसायटीचेर लायव्ह मेळटात. प्रुडंटाक फॉलो करीत रावात. नमस्कार.